अनंत टी दे रिफ्रेश हमी। काल माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या इथल्या आगमनानंतर सन्माननीय निलेशजी राणे साहेब ह्या मतदार रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भागाचे माजी खासदार यांनी आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला। खरं तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी हे सर्व आम्ही एकजुटीने काम करत आहोत। मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं जसं की ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात, त्याप्रमाणे हा जो प्रवेश आहे तो प्रवेश झालेला आहे। परंतु राणे साहेबांच्या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने आम्हाला शिवसैनिकांना एक प्रकारची ऊर्जित अवस्था प्राप्त झालेली आहे। खरं तर ते आमच्याबरोबर असणं ही एक आम्हाला मानसिक पावर देऊन गेलेली गोष्ट आहे। आणि त्यांच्या प्रवेशानंतर बरेचसे त्यांना मानणारे जे समर्थक आहेत ते सगळेच्या सगळे समर्थक केसरकर साहेबांना कालपासून भेटत आहेत। आम्हाला काही लोक भेटत आहेत, काही ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, काही अजून महत्त्वाच्या पदांवरती काम केलेले नेते आहेत। ह्या सर्व लोकांनी केसरकर साहेबांना समर्थन आपलं आजपासून दाखवायला सुरू केलं आहे। त्याच्यामुळे ही जी घोडदौड आहे ही केसरकर साहेबांच्या मोठ्या विजयाकडची घोडदौड ही राणेसाहेबांच्या प्रवेशानंतर सुरू झालेली आहे। त्याचप्रमाणे विशेष गोष्ट मला उल्लेख करावीशी वाटते ती म्हणजे सावंतवाडी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजू परब साहेब यांच्या प्रवेशामुळे सुद्धा आम्हाला मतदारसंघात एक प्रकारची चांगली ताकद ह्या मतदारसंघात आमची निर्माण झालेली आहे। आणि येणाऱ्या काळात आम्ही संजू परब यांचं मनापासून त्यांचं स्वागत करतो आहे आमच्या पक्षामध्ये। आणि इतरही जे आमच्या पक्षामध्ये शिवसेना पक्षामध्ये काम करण्यासाठी इच्छुक असलेले जे मंडळी आहे त्यांचंसुद्धा मनापासून स्वागत करतो। केसरकर साहेबांना ज्यांनी समर्थन दाखवलं त्या लोकांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो। आणि आपण सर्वजण एकत्रितपणे येणाऱ्या ह्या मोठ्या विजयाकडे जाऊया, सगळ्यांनी जोरात केसरकर साहेबांच्या विजयासाठी काम करूया। तसंच मी अजून एक आवाहन करेन ते म्हणजे मालवण आणि कुडाळमधल्या आमच्या ज्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते आता निलेशजी राणे साहेब यांच्या प्रवेशानंतर अतिशय सक्रिय झालेले आहेत आणि ते सुद्धा एक प्रकारच्या मोठ्या लढाईला, मोठ्या विजयाकडे निलेशजी राणे साहेबांना नेतील अशी अपेक्षा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।